Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रांजलीज ब्युटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मला हे सांगायला खूप आनंद होतो की तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करताय. त्याच्यामुळे मला खूप मोटिवेशन मिळते की मी पुढे तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ बनवू शकेन. लवकरच माझे 500 सबस्क्रायबर्स कंप्लीट होणार आहेत आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच होत आहे. इथून पुढेही तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज रोज एक घेऊन येईन. आजची सुद्धा आपला व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आणि छान असा होणार आहे. आपल्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स जी येतात, म्हणजेच काळे वर्तुळे जी येतात ना, ती कमी करण्यासाठी किंबहुना घालवण्यासाठी काय उपाय करता येतील हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग बघूया डोळ्याखाली येणारी काळ्या वर्तुळांसाठी घरगुती उपाय. चला तर मग आपल्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे आली असल्यास काकडीचे गोल काप महत्त्वाची भूमिका बजावतात. तसेच डोळ्यांना आरामही मिळतो. काकडीचे गोल काप चांगले क्लिन्झिंग म्हणून सुद्धा वापरता येते. काकडीचे गोल काप करून दिवसातून 2 ते 3 वेळा 10 मिनटं आपल्या डोळ्यांवरती ठेवल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होते. 2. पुरेशी झोप. मैत्रिणींनो, झोपसुद्धा एक खूप महत्त्वाचं कारण आहे डार्क सर्कलसाठी. आजकालच्या आयुष्यामध्ये असं झालेलं आहे की माणसाला झोप ही पूर्ण मिळत नाही. टेन्शन आहे, सगळीकडे धुळीचं वातावरण आहे, त्यातून आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळं तर फारच त्रास जाणवतो आपल्याला. तर आपण जर पुरेशी झोप घेत नसाल तर डोळ्यांखाली काळी वर्तुळे ही 100% येतातच. काळी वर्तुळे टाळण्यासाठी पुरेशी झोप घेणे फार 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 महत्त्वाचे आहे. तसेच आपण मोबाईलचाही वापर अतिप्रमाणात आता करायला लागलो आहे. इवन रात्रीसुद्धा आपण 1-1, 2-2 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसतो. त्याच्यामुळे सुद्धा डोळ्यांवरती ताण येतो. काळी वर्तुळं जर तुम्ही टाळण्यासाठी पुरेशी झोप घेणे फार महत्त्वाचे आहे. 3. सकाळी चहा आपण जो पितो, तो चहा केल्यानंतर चहाचे कण म्हणजेच चोथा जो राहतो ना, तो फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर तो थंड झाल्यावर चहाचा चोथा आपल्या डोळ्यांना लावा व हलक्या हाताने मसाज करा. काळी वर्तुळे कमी होतात. 4. टॉमॅटोमधील अनेक गुण आपल्या त्वचेवरील डाग कमी करण्यास मदत करतात. 1 चमचा टॉमॅटोची पेस्ट म्हणजेच टॉमॅटोचा रस आणि थोडासा लिंबाचा रस हे एकत्र मिश्रण करून घ्या. हे मिश्रण आपल्या डोळ्यांना लावा. 5 ते 7 मिनिटं तसेच डोळ्यावरती ठेवा. त्यानंतर 2 ते 3 मिनिट हलक्या हाताने डोळ्यांच्या खाली मसाज करा. त्यानंतर थंड पाण्याने धुवून टाका. काळी वर्तुळे कमी होतात. 5. बदाम तेलात अनेक गुणधर्म आहेत. डोळ्याजवळील त्वचेला ह्या बदाम तेलाचा खूप असा वापर होतो, त्याचा लाभ होतो. बदाम तेलाचा नियमित वापर केल्याने त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते. रात्री झोपताना डोळ्याखालील बदाम तेल लावावे. हलक्या हाताने मसाज करावा. रात्रभर तसेच ठेवावे. सकाळी उठल्यानंतर चेहरा धुवून टाकावा. असे केल्याने काळी वर्तुळे कमी होतात आणि 7 दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होते. चला तर मैत्रिणींनो, आज आपण बघितली की डोळ्याखाली येणारी काळी वर्तुळे म्हणजेच डार्क सर्कल्स कशी कमी करायची हे. ह्यातले तुम्ही उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच ह्याच्यापासून उपयोग होईल. आणि ह्या व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडंफार नॉलेज किंवा थोडंफार मदत झाली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढचा विषय कुठल्या विषयावरती हवा आहे. पुढचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल. आता उन्हाळा जवळ येतो आहे, त्याच्यामुळं मी असा विचार करते की उन्हाळ्याच्या रिलेटेडच एखादा व्हिडिओ टाकावा. पण जर तुम्हालाही त्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सुरक्षित राहा, घरी राहा, उन्हामध्ये जाणं बाहेर जरा कमी करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे लाईफ.